झटपट रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण करणार आहे वटाण्याचे पराठे। वटाण्याचे पराठे करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कणिक भिजून घ्यावं लागेल। मी 2 ते 3 वाटी कणिक घेतली आहे। अर्धी छोटी वाटी बेसन घेतलं आहे। 1-2 चम्मच रवा घेतला आहे बारीक। मीठ घेतलं आहे थोडं आणि थोडंसं तेल। पराठे बनवण्यासाठी आपण ही कणिक थोडं पाणी टाकून ही कणिक आपण भिजून घेणार आहे। त्यात थोडीशी हळद पण टाकणार आहे मी। ही मी कणिक भिजून 1-10 मिनटं अशीच ठेवून देणार आहे। तेल टाकून ठेवणार आहे। इथे मी वटाणे घेतले धुवून। आता 3 हिरवी मिरची, थोडंसं लसूण। आता हे सगळं मी मिक्सरमध्ये वाटून घेते। इथे मी वटाण्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे। आता आपण याला तडका देऊ। मी पॅन गरम करायला ठेवलं आहे। पॅन गरम झालं आहे। आता आपण तेल टाकून घेणार आहे। थोडीशी राई टाकणार आहे। थोडंसं जिरं टाकून घेणार आहे। कांदे टाकून घेणार आहे। कांद्याला लाल करून घेणार आहे। थोडंसं धनाजिरा पावडर टाकणार आहे। थोडीशी हळद टाकणार आहे। लाल तिखट टाकून घेणार आहे। मीठ टाकून घेणार आहे। थोडंसं मसाला टाकणार आहे। मिक्स करून घेणार आहे। आता हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले वटाण्याची पेस्ट टाकणार आहे। कोथिंबीर टाकून घेणार आहे। थोडीशी हे मिक्स करून घेणार आहे। थोडंसं आमचूर पावडर टाकणार आहे। हे शिजून घेणार आहे आपण छान। थोडंसं 1-2 चम्मच बेसन टाकून घेणार आहे। मिक्स करून घेणार आहे। शिजून गेलं आहे छान। थंड झालं की याचे गोळे बनवणार। आता हे मटरचे गोळे बनवून घेतले आपण। कणिक पण भिजली आहे आता छान। आता आपण पराठे बनवून घेणार आहे। पिठाचे गोळे करून घेतले आणि मटरचे मिश्रणचे हा गोळा थोडा मोठा ठेवला आहे आणि हा त्याच्यावर थोडासा छोटा। आता आपण ह्याला असं पुरीसारखं थोडंसं लाटून घेणार आहे असं। आणि या मटरचं मिश्रणला आपण ह्याच्यामध्ये असं भरून घेणार आहे। आणि जेवढा पण एक्स्ट्रा वाटतं आहे वरून त्याला आपण काढून घेणार आहे आणि या तोंडला असं दाबून घेणार आहे। आता खाली ठेवून थोडंसं असं मिश्रणला पसरून घेणार आहे। दाबून दाबून असं सर्वीकडे मिश्रण पसरलं पाहिजे। ते तवा गरम झाला आहे। आता हे आपण पराठे लाटून घेणार आहे। थोडंसं पीठ टाकायचं आणि पराठे लाटून घ्यायचे। पराठे तुम्हाला जाड पातळ लहान मोठे जसे पाहिजे ते तुम्ही तुमच्या चॉईसने बनवून घ्या। एकसारखे पराठे लाटून घ्यायचे आपण। अशा प्रकारे मी हा पराठा लाटून घेतला आहे। एवढा जाड ठेवला आहे। आता आपण हा तव्यावर टाकून घेणार आहे। हा पराठा तव्यावर भाजून घेणार आहे। लगेच नाही पलटायचा पराठ्याला। 1-3 मिनटं होऊ द्यायचं नाही तर पराठा फाटू शकते। तर या पराठ्याला मी पलटून घेते। आता या पराठ्यावर वरतून तेल लावलं आहे आपण। दुसरीकडून पण तेल लावणार आहे। तुम्ही बटर पण लावू शकता किंवा तुपात हे पराठे करू शकता। पौष्टिक पराठे ते छान फुगले हे पराठे क्रिस्पी होस्तर भाजून घेणार आहे दोन्हीकडून छान। अशा प्रकारे हा पराठा तयार आहे क्रिस्पी। बाकीचे पराठे मी बनवून घेते। तर या पराठ्यांना मी पुदिनाची चटणी आणि टोमॅटो सॉससोबत सर्व्ह केलं आहे। हे बघा छान क्रिस्पी पराठे बनले आहे मस्त। मसालेदार मटरचे पराठे आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। तुमचा सर्वांचा धन्यवाद।